नमस्कार. आज आपण अशा एका व्यक्तिमत्वाशी संवाद साधणार आहोत जी कोकणची ब्रँड बनलेली आहे, जिची सध्याच्या या नवीन पिढीमध्ये फार मोठी क्रेज आहे. कोकण हार्डगर्ल अर्थात अंकिता वालोलकर. अंकिता, खूप खूप स्वागत तुझं. धन्यवाद. खरं तर कोकणची आहेस तू, त्यामुळे आज जी आपण चर्चा करणार आहोत त्याची सुरुवात देखील आपण कोकणापासूनच करतो आहे. हो. खरं तर तुझे असे अनेक व्हिडिओ आहेत जे खूप फेमस आहेत, ओके, पण ते सर्व व्हिडिओ तुझे बरेचसे आहेत ते मालवणीमधून आहेत आणि ते फार मोठ्या प्रमाणावर अगदी फेमस झालेले आहेत. त्याची फार चर्चा होते आणि लोक ते तुझे बोलतेस ते खूप फॉलो करत आहेत, लोक ते आवडीने बोलण्याचा प्रयत्न करत आहेत. काय सांगशील याबद्दल? काय नाही, म्हणजे आता मी ती सुरुवात तर अशीच केलंय. म्हणजे लोकांका आता सगळे त्याच्यापासून लोकांका आता त्रास देतात की अरे हेकाच खेका इतकं भाव देतात, म्हणजे सगळेच मालवणी बोलतात पण हेकाच खेका. तर प्रॉब्लेम असं की माझ्याकडे बघून लोकांका वाटणार नाही की हेका मालवणी येत असताना. सगळ्यांका काय वाटतं मुंबईत लहानाचा मोठा झाला किंवा काहीतरी एका मराठीत चांगला येतात किंवा जे का मराठी बोला घेतात ते मालवणी इतकं चांगलं येणार नाही, मालवणी येतात ते का मराठी येणार नाही. पण माझा दोन्ही भाषांवरती तितक्याच प्रभुत्व असल्यामुळे तर जरा ह्या होक लागला आणि लोकांका एक्सपेक्टेशन की अरे छान वाटतं, ऐकाक छान वाटतं, मग ऐकाक छान वाटतं म्हणून मी चालू केलं. पण आता असं झालं की मराठीत जरी काय व्हिडिओ केलं तरी ह्यो मालवणीत बोललं असतंच ना तर भारी झालं असतं, असं सगळ्यांची रिॲक्शन असल्यामुळे मी मालवणीतच करतोय. खरं तर म्हणजे तू पहिल्यांदा जेव्हा परदेशामध्ये गेले होते, परदेशामधले व्हिडिओ तू जेव्हा मालवणी बनवले तर ॲक्च्युली त्यावेळी खऱ्या अर्थाने कैलासवासी आपले मच्छिंद्र कांबळे यांची आठवण झाली सगळ्यांका. म्हणजे खऱ्या अर्थाने पहिली आपली मालवणी भाषा ही साता समुद्रापार त्यांची नेली आणि खरं तर त्यावेळी खूप अभिमानाने आपण बोलत होतो. मुंबई दिल्यानंतर पण ते खूप अगदी आवडीने मालवणी बोलला जात होता. मात्र हल्लीच्या ह्या काळामध्ये सध्याच्या या नवीन पिढीमध्ये त्या दुर्मिळ होत होता, ओके. आणि असा एक चेडू, कोकणचा एक चेडूचा अगदी मॉडिफाय अगदी अगदी म्हणजे सगळ्यामध्येच काय आणि तरी पण मालवणी बोलता हे कदाचित. आणि कसं होतं की कधी कधी माका राग येलो काय माझे सगळे भाषा सोडून माझा मालवणीच बाहेर येतात आणि मी चांगल्या चांगल्या ठिकाणी जेव्हा मालवणी बोलते ना तेव्हा लोक अशी बघतात ह्या काय बोलतात. म्हणजे जसे आम्ही लहानपणी फॉरेनरांका बघू ना असे की अरे हे काय बोलतात किंवा तसा कुतूहलान बघतात. पण आमका तेव्हा काय वाटतं की मालवणी भाषा बोलणं ही लाज होती. नको बाबा, गावठी भाषा आपली गावठी नाही, मराठीत बोला खोया, इंग्लिश आपणा केव्हा खोया, पण त्याची गरजच नाही. तुम्ही ज्या भाषेत बोल, तुम्ही स्वतः काहीतरी छान रवा आणि मालवणी भाषा बोलत जग तुमच्याकडे येतालाच. त्याच्यामुळे आपली भाषेत काय कमी नाही सर, ती आपल्या मनात होती, ती आता काहीतरी सोशल मीडियाच्या माध्यमातून कमी जातं. आणि आता माझ्यामुळे बरीच जनरेशन जी ज्यांचे आऊस बापूस मालवणचे होते, म्हणजे कोकणातले होते, सिंधुदुर्गातले होते, पण मुंबईत येऊन स्थायिक झाले, त्यांच्या पोरांका मराठीच येतात. पण आता त्यांना माझ्या बाबांच्या घरची लँग्वेज बोलायची असा ही आवड निर्माण झाली. त्याचं कारण म्हणजे सोशल मीडिया. खरं तर तू चांगला इंग्लिश पण बोलते, म्हणजे इंग्लिश म्हणतात तसं, ओके. मराठी पण चांगला बोलतोय, ओके. आणि त्यात तू मालवणी पण, तर शेवटी मालवणी आणि मराठी इंग्लिशमध्ये पण मालवणीमध्ये ती एक अशी एक त्याच्यामध्ये पंच भेटतं ना, तो पंच भन्नाट असतं आणि तो बरोबर पंच तू पकडते. ह्या कसं जमतं तुका? आता ते सवय झाली. आता लहानाचे मोठे आम्ही मालवणात झालो त्याच्यामुळे ते शब्द माहीत असत. पण ह्या तितक्याच माहित असं की हे काय काय शब्द असं ते लोकांका माहित नाही असं. आणि ते लोकांका ऐकाक आणि शिकाक काय आवडतात. काही जणांनी मका मालवणीचे क्लासेस चालू कर म्हणून सांगले. तर त्याच्यामुळे ते शब्द घेतल्यानंतर एक मजा असते. लोक विचार करतात अरे ह्यो शब्द म्हणजे काय, त्यांना तो नवीन शब्द शिकाक मिळतात. त्याच्यामुळे मी त्या असं मुद्दाम म्हणजे कठीण शब्द मुद्दाम टाकते त्याच्यामध्ये. खरं तर मगाशी आपली कैलासवासी मच्छिंद्र कांबळे यांची आठवण केली, पण त्यांचा एक पंच होतो. तो पंच म्हणजे काय मायज होयो असं जो शब्द होतो आणि तसंच तो पंच जो तू पकडले ना तो भन्नाट. म्हणजे ऍक्च्युली त्याच्यावरच ते तुझे रील असे भराभरा अगदी असे फिरतात असे. मी इंग्लिश शब्द काय मालवणी माणसं कशी बोलतात कसे नॉर्मली जे हे सगळे व्हिडिओ बनवतात ते कसं म्हणतात हॅलो गाईज, हाय गाईज. तर मी मालवणी माणूस तो गाईज कसा म्हणतो तो चेंज केलाय. गायजानू कशा असतात, गायजानू बरे मा गायजानू असा केलाय. म्हणजे तो एक वेगळं याद दिला. म्हणजे लोकांका तो शब्द आता तर लोकांत ते परत पोज मारणं. आम्ही काय म्हणतो काय मेला पोजी मारता असं. पोज ह्यो शब्द इंग्लिश मधलो असा, पण ते का मी पोजी मारणा करून तयार केलं. तर आता सगळे माझ्या घराकडे जरी पर्यटक गेले तरी ते मला काय सांगतात आम्ही पोजी मारलो तुझ्या गावात, भारी वाटलं आमका. त्या एक एक शब्द त्यांना ह्या मिळतात सोशल. तुझ्यामुळे एक बरं झाला की कोकणचा सौंदर्य, कोकणचा निसर्ग, ओके, हे तू मालवणीच सांगते असं, ओके. आणि जेव्हा तिथे ते लोक बाहेरून येतात म्हणजे अगदी परदेशातून म्हणा आपल्या देशविदेशातले जे काही पर्यटक येतात वगैरे ना, ते मालवणी शिकण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे जेव्हा पूर्वी जेव्हा मालवणमध्ये यायचे, देवगडमध्ये यायचे
तेव्हा ते आपली भाषा बोलायचे. पण आता ते येतात तेव्हा तो शब्द त्यांच्या कानावर गेलेलो असतात तुझ्या रीलच्या माध्यमातून, तर तो बोलताना ते प्रयत्न करतात वेगळे. हे खरं तर नव्या पिढीक ह्या फार दुर्मिळ झालेला चित्र होता. तर आज पुन्हा असं रिअल वाटू लागला. काय सांगशील? म्हणजे मी आता तुम्ही म्हटलं असं मी मालवणीतनं सौंदर्य नाही दाखवणे. खरं तर मी माझ्या चॅनलवरती हिंदीमध्ये दाखवलंय आणि मी त्याच्यात एक सेगमेंट चालू केलंय मालवणी गजारी, ज्याच्यात मी मालवणीत असेच काय काय स्टोरी बिरी लोकांका असे सांगू लागले. तर लोकांका ह्या कळला की ह्या मालवणी असा, ह्याच्या गावची ही भाषा असा. पण माझं गाव म्हाका जास्त लोकांपर्यंत पोहोचवचो असा तर एकच माध्यम की हिंदी. म्हणून मी हिंदीत व्हिडिओ केलेले. त्याच्यावरसून लोकांका प्रॉब्लेम झालो, हिंदी बोलता या हिंदी या करता. पण कसं की सगळ्यांपर्यंत जर आपला पोचायचं असं तर असं एक माध्यम आपल्याला शोधूचं लागतं. त्याच्यामुळे मी ते हिंदीत केलं आणि त्याच्यातनं आता लोक जेव्हा हिंदी ते व्हिडिओ बघून खायचे लांब लांबचे येतं, पण त्यांना कळतं की ह्याची भाषा वेगळी असा गावातली आणि ह्या आता मग ते शिकायचा प्रयत्न करतो तेव्हा खूप छान वाटतं. म्हणजे माझं गाव जास्त लोकांपर्यंत पोहोचता, त्याच्या निमित्तानं माझी भाषा पोहोचतात, त्याच्यामुळे ते छान वाटतं. तुझा एक असं अनुभव सांगशील का की तू मालवणी बोललाय, इंग्लिश बोललाय, हिंदी बोललाय, पण मालवणी जेव्हा बोलले तेव्हा तो असं म्हणजे लोकांका तो क्लिक झालो, म्हणजे जे कोकणातले नाही पण कोकणाच्या बाहेर असो एखादो म्हणजे जो तुका अजूनही तो सीन आठवता की त्याच्यामुळे तो फार मोठो आपलं फॅन झालो असो सीन? म्हणजे एक असं झालेलं की एक म्हणजे ऍक्टरच होतो आणि त्याच्याबरोबर मी बोला होतो आणि काहीतरी असं झालं की माझा डोक्या फिरला आणि मी म्हणजे मित्रच माझो, त्याच्यामुळे मी मालवणीत बोलायला चालू केले त्याच्याबरोबर. आणि तो म्हणजे तोही चिडलेला पण तो असं बघित राहिलो, भारी वाटतं गो, बोल बोल म्हणता बोल. मी म्हटलं अरे पण मी चिडलोय तर म्हणतात मग तू मराठीत जर बोललंस तर मी तर चिडान घेईन, पण मालवणीत बोलतोस ऐका गोड वाटतं. तर त्यांना गोड वाटतं पण आमका सवय झाली ना मालवणीत बोलायची आणि आम्ही आमचं राग म्हटल्यानंतर सगळे येणतच नाही बाकीच्या भाषा. आता माझ्याकडे पटकन मालवणी येतात आणि मी मालवणीतच भांडक चालू करते. खरं तर म्हणजे अजून एक तुझं वादग्रस्त व्हिडिओ असा, म्हणजे आम्ही खय जातो तिथे अनेक वेळा त्याच्यावर पण चर्चा होता, आम्ही बोलतो अगदी भरभरून त्या विषयावर. आम्ही कधी कधी असंही म्हणतो की बरा केल्यानंतर खरं तर कोकणचा विकास आणि कोकणमधले आतापर्यंत केलेले प्रकल्प असा या फार मोठा न सुटणारा कोडा असा. ओके. आणि त्याच्यात रिफायनरीसारखं एक मोठा महाप्रकल्प आपल्या कोकणामध्ये येत होतो आणि त्यावर बऱ्याचदा अनेक जण त्यावर त्यांचं लक्ष होतं आणि त्याच दरम्यान तू त्याच्यामध्ये सापडले आणि तुका प्रचंड काही लोकांनी ट्रोल केला, पण त्याला ज्या पद्धतीने तू उत्तर दिले ना, तर काय होतो विषय नेमकं काय अजूनही लोकांका तो जाणून घेऊ? माका काय बोलायचं होतं या खरं तर अजूनपर्यंत लोकांका कळाकच नाही. म्हणजे आता खालच्या याच्या विषयावर पण लोक म्हणतात की हे का कोकणाचा नाश करूचो, तर काय माझ्या हातात इतकी पावर दिली नाही काय नाश करू, मी काय करू कच शकणार नाही. पण आधी तर मी या विषयात बोलाच नाही होते आणि लोकांनी मला सांगितलं बोल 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 म्हणत मग मी बोलाक सुरुवात केली. आता मी कोकणातला, माझ्या हाऊस बापूस तर असं, पण माका नोकरी धंद्यासाठी बाहेर पडायचा लागला. माझ्या मागे 2 बहिणी, त्यांना कोकण सोडून येऊचा लागला. आता माझ्या वाडीचाच जर उदाहरण घेतलं ना तर एक आमची आणि 1-2 लोक असतात ज्यांची बऱ्यापैकी जमीन आहे, बाकी सगळ्यांची घरापुरतीच जमीन. एका घरात 3-3 झील. आता 3 झिलांची लग्न झाली म्हणजे 3 बायले घरात येणे शक्यच नाही एकत्र राहणं. आता त्यांना वेगळा घर ह्या करूचं लागतं, त्याला वेगळा घर घेण्याची कोकणातल्या माणसाची जमीन घेण्याची ऐपत नाही असा. त्याच्यामुळे ते जमिनी परप्रांतीयांका जातात कारण रेटच इतके हाय असत की कोकणी माणसाकच नाही परवडायचे. मग त्याच्यापेक्षा काय करतात की मुंबईत बाबा आपण नोकरी धंद्यासाठी बाहेर पडाय, सगळे मुंबईत येतात. मग सगळे जर मुंबईत येतात तर खयचो तरी एक प्रकल्प पर्यावरणाचा आणि त्या प्रकल्पाचा आपण एक समतोल राखून एक चालू करूया. अशा ह्यानं मी काय सांगितलं की तुम्ही विचार करा की कोकणात बेरोजगारी किती असा, कारण कोकणाचा रिझल्ट बरो लागता पण कोकणातली मुलं बाहेर पडतं, त्यांना खंयतरी रोजगार मिळाला, थंय कंपनी येतली, त्याच्यात बाहेरचीच माणसं भरतली. मग तुम्ही त्याच्यासाठी काहीतरी प्रयत्न करा की आमचीच लोकांका तुम्ही स्किल तर डेव्हलप करून त्यांना कसं जॉब देताला किंवा त्यांना जॉब मिळतील का. असे कोकणातले कितीतरी लोक असतात जे ऑइल रिफायनरी मध्ये बाहेर काम करतात, त्यांना परत तुम्ही घेतालात काय, आमची लोक आमच्याकडे परत येऊन दे, त्यांना तुम्ही जॉब देतालात काय, ह्याच्यावरती चर्चा करा. तर झेंडे घेऊन तुम्ही बसताच अर्ध्यातल्या अर्ध्यांका रिफायनरी कशी चालता काय माहित नाही, असं नको करू. म्हणजे सगळ्या गोष्टी ऍक्च्युली तू रिफायनरीचं समर्थन करत नव्हते, पण जे मी समर्थन नाही का, मी काय सांगितलं की बेरोजगारी आणि ह्या गोष्टीवरती बघा, मी ह्या सांगले नाही की रिफायनरी होऊकच होई म्हणून तुमका नको होऊन जातं. माझं आयुष्य मुंबईतच जाताला माका माहित असा, माका फरकच नाही पडणार. पण तुम्ही माका जर माझा मत विचारतास तर मी तर तुमच्या यानं देऊचं नाही, तर माका काय वाटतं तर मी देतले. सो माझं मत त्याच होतं की
बेरोजगारीचो ह्या बघा आणि तो रोजगार तुमका मिळतो लोक बघा. कारण कितीही म्हटलं तरी खयचोय प्रकल्प येलो का त्याका जोड प्रकल्प येत जातात नक्कीच आणि मग काहीतरी मिळतं. ऱ्हास होत गेलो तो पर्यटनाला नाही ऱ्हासच जाता. माझ्या गावाचं जातं इतके कचरो झालो हा सगळा झाला. खयचोय काय डेव्हलप करून गेलास तरी ऱ्हास येऊ जातो. बरोबर नक्कीच. आणि इतके ह्याच्यात जे पुढे होते म्हणजे जे लोक रिफायनरी विरोध करा म्हणून सांगे होते ते लोक सोडले तर बाकीच्यांका असं म्हणजे काय त्याच्यातली कल्पनाच नाही होती. आणि म्हणजे मी जा बघितलंय ना सगळे विषय पैशावरच येऊन थांबा होते. ह्या लोकांना कळा नाही होता की त्यांना पैसे होय पैसे जर दाबून दिले नाही सगळे सोडतले. आता हायवे पहिली किती नाटकं झाली दाबून पैसे दिल्यानंतर सगळे बाजूक झाले ना ताच म्हणजे सगळ्या गोष्टी पैशात. बरं आलं तू हायवेचा विषय काढल्यामध्ये. खरं तर हायवे हा आता प्रश्न अगदी चंद्रयानावर पण गेला त्यामुळे मला तो जरा मराठीमध्ये घ्यावा लागणार आहे. चालेल तो मालवणीमध्ये मी घेत नाही. खरं तर चंद्रयान मोहीम सक्सेस करण्यासाठी 650 कोटी रुपये लागले आणि आपला मुंबई गोवा महामार्ग आता अजून तो काय झाला नाही आहे काय पण तो होतोय आता कधी होणार काय माहिती नाही आहे. एक लेन आता गणपती सणापूर्वी सुरू करूची अशी करणार असे आमचे कोकणचे सुपुत्र रवींद्र चव्हाण यांनी सांगितलं आहे. पण काल मनसेच्या वतीने जी कोकण जागर यात्रा काढली गेली तर त्यामध्ये तू पण सहभागी झाला आहे. ॲक्च्युली त्यावेळी तू जे गाराणं घातलंस ओके आणि तू ती वस्तुस्थिती पाहिली. आता चांद्रयान आणि मुंबई गोवा महामार्ग याचं गणित का जुळवलं जातं आहे की आता जे चांद्रयान गेलं आहे तर ते चंद्रावरचे जे काही खड्डे आहेत त्याचे फोटो इथे पाठवते. ते फोटो पाहिल्यानंतर लोकांनाच असं वाटतं अरे हे खड्डे पाहण्यासाठी चंद्रावर जायची काहीच गरज नव्हती. मुंबई गोवा मार्गावर असे याच्यापेक्षाही मोठे खड्डे आहेत. तर काय परिस्थिती म्हणजे तू पण तो महामार्ग काल तू त्या पदयात्रेच्या निमित्ताने पाहिलास आणि काय सांगशील. कारण मी हा तुला प्रश्न काय विचारतो माहिती आहे की आतापर्यंत जे तुझे रील्स आहेत वगैरे ते अशा सामाजिक विषयांवर आहेत आणि तू लोकांना त्या सामाजिक विषयांची नेमकी तळमळ काय आहे ना हे तू दाखवण्याचा प्रयत्न करतेस. म्हणून तुला मी हा प्रश्न विचारतो तू काय पाहिलंस त्या पदयात्रेमध्ये. खरं तर चांद्रयान आणि मुंबई गोवा हायवे याचं तसं कंपॅरिझन करणं चुकीचं आहे. कारण चांद्रयान वरती जाऊन काय अभ्यास करताय त्याचा आपल्या देशाला फायदा होणार आहे आणि आपला देश पुढे जाणार आहे. पण ते एक कंपॅरिझन पैशाच्या बाबतीत केलं गेलं की त्याला जेवढा खर्च झाला मग एवढा खर्च करून हायवे का नाही बनत हा मेन मुद्दा होता. सो तिथे कंपॅरिझन चांद्रयान कशाला सोडलं गरजच नव्हती असं नाही. कारण लोकांची ना मेंटॅलिटी आजकाल त्यांना असं ते पूर्ण त्याचा ह्या करून त्यांना भरवचा लागतं की असं मी असं बोललंय असं करूच लागतं. तर त्याच्यावर मी पण केलं नाही त्याच्यात अरे हे का काय कळता हे का कशाक बोलवला चंद्रयानला विरोध आहे नाही हे का कोकणचा नाश करूचो असं तर आता ह्या हायवे बद्दल कशाक बोलता. तर मी पण अशा वेळात बोलाक शकते ना की तुमच्या त्या रिफायनरीच्या वेळात जे पुढे होते ते हायवेच्या वेळात का नाही पुढे होते. कारण प्रत्येकाचं आपापला मत असं. आता मी बघितलंय माझी गाडी त्या हायवेवरती इतकी हाला होती तर ज्याच्याकडे अल्टो वगैरे हे जे छोटे गाडी असत त्या सामान्य माणसाचा काय टू व्हीलर चालायची सोय नाहीये तिथे. मग चालताना लोकांना प्रॉब्लेम होतो तर अशा गोष्टीचं काय होणार. त्याच्यासाठी मी बोलले. आणि आमच्याकडे येणारे पर्यटक हे जेव्हा फोन करतात तेव्हा ते पहिला प्रश्न हा विचारतात रस्ता कुठचा चांगला आहे आम्ही कुठच्या रस्त्याने येऊ. तेव्हा तो प्रश्न ऐकून असं वाटतं की अरे एवढी आपली वेळ आहे की त्यांना विचारावं लागतंय रस्ता बरा आहे ना आम्ही येऊ ना ही नको ना. म्हणजे कोकणात पर्यटन जर वाढवायचंय तर रस्ते व्यवस्थित असले पाहिजे आणि त्याच्यानंतर बाकीच्या सुखसोयी. पण तेव्हा आपण हे सांगून रिफायनरीला विरोध केला की आम्हाला पर्यटन पाहिजे तर रस्ता पण पाहिजे आपल्याला सगळ्या गोष्टी पाहिजे. आणि म्हणून आणि नेहमी मला शक्य होत नाही की कोकणाचा कुठचाही मुद्दा असू दे. आणि लोकांच्या तर अपेक्षा इतक्या वाढत चालत की अंकिता ह्याच्यावर बोल अंकिता त्याच्यावर बोल. मग आता काल सगळे म्हणायला लागले मनसेने टोल फोडला तेव्हा तू पण नाही बोललीस आता बोलतेस. अरे म्हणजे मी काय सगळ्या मुद्द्यांवरती बोलणार आहे का. मी मुंबईत होते आणि मला असं कळलं की कोकण जागर यात्रा होते जी पळसपे फाट्यावर होते जे माझ्यासाठी मुंबईतनं जवळ आहे. त्याच्यात सुद्धा माझा एक दिवस आधी इव्हेंट होता. रात्री मी 11-11:30 झोपले सकाळी 4 वाजता उठून मी तिथे गेले. आणि मला जिथे जी लोक अशी पडतात की बाबा हे चांगलं काम करतायत हे मनापासून करतात मग त्याच्या मागे त्यांचा काही छोटा मोठा स्वार्थ असेल. माणूस हा स्वार्थी असतोच तर त्याच्यात मला सहभागी व्हायला काही नाही. आता मी मनसेच्या ह्याच्यात सहभागी झाले आणि ते हे केलं तर हा हिला मनसे तिकीट देते. आज तर बाबा इतके फोन आलेत मला की तू मनसेची आमदार बनतेस का तुला तिकीट मिळालं. म्हटलं अजून तरी असं काही चर्चाही झाली नाही आणि तुम्ही बातम्या वगैरे मला विचारायला लागल्या. म्हणजे काहीतरी कंटेंट मिळवण्यासाठी ना ही धडपड असते. पण माझं तसं नव्हतं. आणि तिथे गाराणं म्हणजे आता सगळ्यांना माझं गाराणं आवडायला लागले. जसं मालवणी आवडते तसं गाराणं. त्याच्यावरनं कोकणी लोकांना तर तो त्रास व्हायला लागलाय की अरे हिला उगीच डोक्यावर घेताय तुम्ही हिला हे करता. पण त्याच्यात
आपलीच माणसं हे नाही बघत आहेत की अरे आपली भाषा पुढे जाते, आपल्यातलीच मुलगी कोणीतरी पुढे जाते, जिचं घर अजून तिथे आहे, जिचे आई बाबा, मी अजून तसं म्हणणार गेले तर चाकरमानी नाही असे, फक्त नोकरी धंद्यासाठी पोटा पाण्यासाठी इलाय आणि माझ्या आऊस बापूस आहे असं. पण ते नाही आहे. आपलं इतकं समजावून सांगावं लागतं ना लोकांना, म्हणजे कधी कधी ते कंटाळवाणं वाटतं. पण आपल्यासाठी करायचं असं समजून त्या मुंबई गोवा महामार्गाच्या प्रश्नावरती मी तिथे पोहोचले. खरं तर आज जी आपली इंटरव्ह्यू होते ना ती नवशक्तीच्या स्टुडिओमध्ये होते. म्हणजे अगदी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे सारखे देखील या नवशक्तीमध्ये तो कार्टूनमधून त्यांनी पूर्ण एखाद्या सामाजिक विषयावर ते लक्ष वेधायचे, अगदी सरकारला धारेवर धरायचे, कैचित पकडायचे एखाद्या त्या कार्टूनमध्ये. आणि आज जो नव्या पिढीमधला ट्रेंड जो आलेला आहे ना तर तो म्हणजे रील्सचा. आणि असे काही जे सामाजिक विषय आहेत ना त्याच्यावर अगदी तुम्ही अचूकपणे तो लक्ष वेधतायत, सरकारला कैचित पकडण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे ॲक्च्युली काय सरकारलाच कैचित पकडणे हा तुमचा त्यामागचा हेतू नसतो आहे. पण हे जे काही सध्याचे सामाजिक विषय आहेत आणि त्यावर कोणीतरी लक्ष वेधलं पाहिजे. आणि एकीकडे आपण म्हणतोय की नाही तरुण पिढीचं याकडे लक्ष नाही आहे, पण मात्र जे काही सध्या रील्सच्या माध्यमातून अनेक रील्स बनत आहेत, तू जशी बनवते ते अनेक बाकीचे पण भरपूर प्रयत्न करतात. नुकतंच अगदी त्याचं राजसाहेबांनी देखील तुमचं कौतुक केलं रील्स महोत्सव घेऊन वगैरे. काय सांगशील, कारण आज ही काळाची गरज बनलेली आहे आणि त्यामुळे तेवढीच तुमचं जबाबदारी पण तेवढीच तुमची वाढलेली आहे. काय बोलशील? आता झालं असं की सगळ्यांच्याच आयुष्यात आहे स्ट्रेस भरपूर, सगळेच कामं करतात, त्याच्यामुळे सगळ्यांना काय हवं असतं तर एंटरटेनमेंट. त्याच्यामुळे रीलकडे एंटरटेनमेंट म्हणून जास्त बघितलं जातं. म्हणून तुम्ही बघाल तर फालतू व्हिडिओ, जितके तुम्ही फालतू व्हिडिओ बनवाल ना तितके जास्त तुम्ही व्हायरल होणार असं असतं. त्याच्यात मी जेव्हा सामाजिक विषयांमध्ये थोडंसं लक्ष हे करायला लागले तेव्हा लोकांनी आता बोर होत आहे, हे नको. अगदी काल एकाने मला असं हे पाठवलं मोठा मेसेज लिहून की तू राजकारणाकडे फार वळायला लागली आहेस, आम्ही तुझ्याकडे एक एंटरटेनमेंट म्हणून बघत होतो, तर आता आम्ही तुला अनफॉलो अनसबस्क्राईब करतोय कारण आम्हाला हा राजकारण हा विषय नको, हा खूप घाणेरडा आहे. तर सगळेच जर आपण म्हणायला लागलो की राजकारण घाणेरडं आहे आणि नंतर खड्ड्यातनं गाडी चालवताना फक्त सरकारला आहे काय सरकार आमचं काही करतच नाही असं म्हणून पुढे चालत राहिलो तर तिथे बदलणार कोण? कोण पुढेच येणार नाही ना. आपल्याला त्या गोष्टी जर बदलायच्या तर तिथे पक्ष न बघता आपल्याला काय हवंय ते मुद्दे मांडता आले पाहिजेत. आणि मला जेव्हा जेव्हा जमतं मी एंटरटेनमेंट पण करते, मी लोकांना हसवते पण, लोकांना रडवते पण, जे काही मुद्दे आहेत ते लोकांपर्यंत पोहोचवते. कारण एखादा मुद्दा असा असतो ना की तुम्ही एकटीने बोलून किंवा तू तुझी मदत कर, तू सोशल मीडियावरती का दाखवते, अशाने होतच नाही. काही गोष्टींना तुम्ही जेवढं सध्याच्या युगामध्ये व्हायरल कराल ना तेवढं जास्त त्याला मदत मिळते आणि त्या गोष्टी लवकर होतात. आता मी हल्लीच तो केईएमचा मुद्दा मांडला होता, मदत मिळाली ना, त्या गरीबाला मदत मिळाली, तिथे माझा काही फायदा झाला नाही. पण ते तसं मांडणं महत्वाचं असतं आणि सगळेजण नाही येत ह्याकडे, कारण काय की असं ट्रोल केलं जातं, काही बोललं जातं. आता ते मी सहन करतेय पण त्याची पण एक लिमिट असते ना की अरे तुम्हाला समजत कसं नाही की मी काय करते. म्हणजे एखादा माणूस अगदी निष्पाप मनाने जरी काय करायला गेला तरी त्याला बोललंच जातं आणि ते मग ते दगड बनावं लागतं. पण मला वाटतं जास्त लोकांनी ऍटलिस्ट म्हणजे जेवढे इन्फ्लुएन्सर्स आहेत किंवा जेवढे युट्यूबर्स आहेत एक तरी सामाजिक विषय महिन्यात एकदा तुम्ही एक विषय जरी त्याच्यावरती नोटीस केले ना, पण असं नाही की फक्त आज व्हिडिओ टाकला आणि सोडून दिला, त्याचा स्टार्ट टू एंड फॉलोअप घेऊन तो सोडवला गेला पाहिजे. खरं तर हे सगळं करत असताना ना तुला फार शिव्या जास्त मिळतात, हे मी अनुभवलं, आम्ही ते पाहतोय. हे सगळं तू कसं सहन करतेस हा एक प्रश्न आहे. ओके, आणि ह्या शिव्या तू घेतच आहेस काय, पण सगळ्यात महत्त्वाचं आहे ना हे बाळकडू कुठून मिळालं? नाही म्हणजे आधी मी म्हणजे स्ट्रॉंग बनावं लागलं मला. जेव्हा आपण आपली लाईफ अशी एवढी उघड करतो ना तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी होतातच. म्हणजे आधी कसं असायचं की आधी अरे तुझे काका हे असं म्हणाले, तुझी आत्या ही असं म्हणाले, मग तेव्हा असं वाटायचं की अरे ह्यांना कोण सांगतं. पण आता ते रिलेटिव्हच्या बाहेरच गेलोय ना आपण. म्हणजे आपलं जग पहिलं एवढंच होतं, आपण आणि आपली फॅमिली आणि रिलेटिव्ह, आणि आता सगळीकडे. त्याच्यामुळे लोक काही बोलणार, ते सगळे करणार, हे मला एक्सेप्ट करायलाच आधी बराच वेळ गेला. की मी पण रडले, मला पण खूप त्रास झाला की लोक असं बोलतायत, लोक असं करतायत. एखाद्या सामाजिक विषयावरती बोललं तरी ही फेमस व्हायला करते, ही हे व्हायला करते. मग ह्या सगळ्या गोष्टी इग्नोर करायला माझे जे मित्र आहेत तेच मला सांगते की इग्नोर कर, तू चाल पुढे पुढे जात राहा, काही ना काहीतरी होणार. जेव्हा तो रिफायनरीचा विषय झाला होता तेव्हा लोकांनी म्हटलं की हिला अनफॉलो करून टाका, हिचं सगळं बंद करून टाका, हिचे व्हिडिओज बंद करा. आणि नंतर तुम्ही पहिला त्याच्यानंतर उलटी माझी ग्रोथच झाली. सो निगेटिव्ह पब्लिसिटी इज ऑल्सो गुड पब्लिसिटी. सो ते लोकांना कळत नाहीये. लोक कसं निगेटिव्ह बोला हिला म्हणजे हिचं हे होईल, हिचं रिसॉर्ट बंद पाडलं पाहिजे. आता काल मी जेव्हा मनसेच्या ह्याच्यात गेले
तेव्हा सगळ्यांचे असे कमेंट आहेत की हा हिच्या रिसॉर्टला कोणी येत नसणार म्हणून आता ही कोकणाबद्दल बोलायला. आमचं व्यवस्थित चालतंय, व्यवस्थित एकदम जसं सुरुवातीसारखं होतं तसं त्याच्यापेक्षा जास्त. पण लोकांना हे समजत नाही. घरात बसून कमेंट करणं म्हणजे त्यांना वाटतं की अरे मी बरोबरच बोलतो. नक्कीच नक्कीच. ते कुठेतरी त्याच्यामुळे हे होतं. पण आता मला सवय झाली, मी दगड झाले आणि अजून हळूहळू आणखी जास्त दगड होईल. ह्याला अनुसरून एक प्रश्न विचारतोय काय, खरं तर बॉलिवूडमध्ये सलमान खानच्या लग्नाची अजूनही लोकांना उत्सुकता आहे. ओके. आणि सध्या कोकणामध्ये आणि सध्याच्या या रीलच्या जमान्यामध्ये ना, म्हणजे तू बघत असशील काय, अनेक जण जेव्हा तू रील्स बनवतेस तेव्हा त्यातल्या 10 तरी कमेंट असणार की तुझ्या लग्नावर विषय येतो, तर तू लग्न कधी करणार. माझं तर आजकाल असं झालंय की कुठेही कोणाबरोबरही कधीही नाव जोडलं जाऊ शकतं, त्याच्याही बातम्या बनवू शकतात. त्याच्यामुळे ते मध्यंतरी बनल्या होत्या की हिचं लग्न ठरलंय हिचं, आणि ते एक तुमचं छान असतं तुमचं प्रेसवाल्यांचं, पुढे एक क्वेश्चन मार्क टाकून द्यायचा. आपल्याला हवी ती बातमी तेव्हा पुढे क्वेश्चन मार्क, आम्ही क्वेश्चन मार्क दिलेला असं. तर त्याच्याशी काय आता युज टू झाले. पण मी करेन, पण 31 नंतर करेन, वयाच्या 31 नंतर. हे काय गोल्डन इयर तुझ्यासाठी? गोल्डन इयर नाही, माझा देवावरती पत्रिका ह्याच्यावरती माझा खूप विश्वास आहे. सो मला असं सांगितलं गेलं की 31 नंतर कर, त्याच्यामुळे मी 31 नंतर. खरं तर हा एक गमतीचा विषय होता. म्हणजे बरेचसे जे चाहते आहेत तुझे ना, त्यांना कुठेतरी थोडासा अजून थांबा, 3-4 वर्ष थांबा. ओके. दुसरा अतिशय महत्त्वाचा एक प्रश्न असा होता की तू हे रील्स बनवतेस ना काय, आणि त्यातला जो काही मेन सब्जेक्ट जो लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतेस, आणि खरं तर आता हा एक त्याला कमर्शियल पण व्ह्यू आलेला आहे. तर काही जण एक टाइमपास म्हणून पाहत आहेत. तुला हा मी प्रश्न यासाठी विचारतो की असे कोकणामध्ये असे भरपूर कंटेंट असतात जे त्यातून ते कमर्शियल अँगलने पण ते घेऊ शकतात. आज रोजगार हा अतिशय म्हणजे फार मोठा चिंतेचा विषय बनलेला आहे. तर याचं तू थोडंसं हे काय देशील? एक मी आता हे जे यूट्यूब वगैरे आहे त्याच्यामध्ये जेव्हा तुमच्याकडे ब्रँड्स अप्रोच होतात की आमचं हे प्रमोशन करायचं ते करायचंय, मी जेव्हा नॉर्मल एक व्ह्युअर म्हणून इतर युट्यूबर्सना किंवा इतर रील स्टार्सना बघत होते, तेव्हा मला असं होतं की खरं सांगा, हे चांगलं असेल तर चांगलंच सांगा. पण बघाल तर असे कितीतरी इन्फ्लुएन्सर आहेत, युट्यूबर्स आहेत, ज्यांच्याकडे इन्कम सोर्स हा तोच आहे की मला फक्त युट्यूब आणि हे ह्याच्यातनं मिळणारा पैसा आहे, त्यातच माझं सगळं चालणार आहे. माझं तसं नव्हतं. माझ्याकडे जॉब होता, तर मी जूनमध्ये सोडलाय, पण माझ्याकडे जॉब होता, माझा स्वतःचा एक ब्रँड आहे, त्याच्यातनं माझं इन्कम असतं. सो माझे इन्कम सोर्स होते, आणि त्याच्याबरोबर माझं सोशल मीडिया थोडंसं वरती यायला लागलं. तेव्हा मी असं ठरवलं की जर सगळ्या गोष्टींना छान म्हणून प्रमोट करतात तर आपण नको तसं करूया, आपण एक क्वालिटी ठेवूया. तुमचं जर फूड मला आवडलं तर मी प्रमोट करणार, नाही आवडलं तर मी जे खाल्लंय त्याचे मी पैसे देणार. जर लांब आले असेल तर मी माझ्या ट्रॅव्हलचे पैसे मात्र घेणार, पण मी प्रमोट नाही करणार. प्लस कुठच्या हॉटेलचं सर्व्हिस चांगली असेल मी प्रमोट करणार, नसेल चांगली मी नाही करणार. एखाद्याकडे पैसे नाहीयेत, मी फुकट प्रमोट करेन, पण ती क्वालिटी असली पाहिजे. हे सगळं मी माझ्याकडे ठेवलं. आणि मी जेव्हा प्रमोट करते तेव्हा त्यांना आधीच सांगते की मी प्रमोट केलेल्या गोष्टीमुळे समोरच्या व्यक्तीला जर काही खराब अनुभव आला, कारण एक इन्फ्लुएन्सर म्हणून आम्हाला सगळीकडे छान ट्रीटमेंट मिळते, बाकीच्यांना तशी मिळाली नाही. त्यांनी भरपूर साऱ्या जणांनी मला मेसेजेस केले किंवा काय केले, तर त्या दोन्ही बाजू मी ऐकून घेऊन मी व्हिडिओ डिलीट पण करू शकते. तेवढं मी हे ठेवलंय. त्याच्यामुळे जी जबाबदारी आहे ती, कारण मला माहिती आहे ना माझा स्वतःचा बिझनेस आहे, आमचं स्वतःचा रिसॉर्ट असल्यामुळे मला माहिती आहे की लोकांच्या एक्सपेक्टेशन्स कशा असतात. आपण जिथे आपल्याला छान वाटतं ते छान म्हणूनच सांगितलेलं चांगलं, आणि जे खराब वाटतं ते खराब. मला एवढी पण पैशाची अजून चणचण नाहीये की मला सगळ्या गोष्टींना छान म्हणून पैसा कमवत जायचंय. मला माणसं जोडलेली उलटे जास्त फायद्याची आहेत ना. आता आजकाल मी एखादा सांगितलं की हे छान आहे तर लोक ते घेतात. म्हणजे रिस्पॉन्स एवढा चांगला मिळतो एखाद्या व्यक्तीला की ते माझ्याकडे अक्षरशः असे आहेत की आता की वर्षाचे 365 दिवस मी वेगवेगळे कपडे घालू शकते, इतके कपड्याचे ब्रँड माझ्याकडे येऊन पडले, कारण त्यांना रिस्पॉन्स मिळतो. तुम्ही प्राइस पण व्यवस्थित द्या त्यांना आणि सर्व्हिस पण व्यवस्थित द्या. मी प्रमोट करते असं मी त्यांना सांगितल्यामुळे ते खूप हे होतं. त्याच्यामुळे मी क्वालिटी वगैरे बघूनच सिलेक्टिव्ह गोष्टी प्रमोट करते, बाकीच्या मी नाही करत. नक्कीच. खरं तर अंकिता हे आता एक सेलिब्रिटी म्हणून आमच्या समोर येते, काय सांगशील? काही नाही, म्हणजे मला अजूनही नाही वाटत की मी सेलिब्रिटी आहे म्हणून. मी लोकांना म्हणजे मी नॉर्मल माणसासारखाच जायला बघते सगळीकडे, पण सगळ्यांना असं वाटतं की अरे सेलिब्रिटी आहेस ग तू, असं तसं. आत्ताच येताना आम्हाला 2 व्हीलरवरती पोलिसने थांबवलं आणि PUC नाहीये म्हणाले. म्हटलं PUC नाहीये, कधी संपली आहे? ते म्हणाले फेब्रुवारी 2023ला संपली आहे. मी म्हटलं 1 मिनिट थांबा, माझी 2 व्हीलर जास्त करून माझे मित्र वगैरे वापरतात, मी विचारते त्यांनी काढली आहे का. मी फोन लावला, माझा मित्र मला म्हणतो
फाईन, त्यांना बोल फाईन किती आहे, 500 रुपये फाईन असणार, फाईन भर, निघून जा तिथे, जास्त वेळ उभं राहू नको, तू सेलिब्रिटी आहे. म्हटलं काय, मी नाहीये, म्हटलं मला 500 रुपये नाही द्यायचे, पीयूसी काढली का सांगा आधी मला. तर म्हणाले नाही काढली अंकिता, पण 500 रुपये फाईन दे. पण आता ऑप्शन नव्हतं, मी बोलले फाईन जो काय असेल तो मी भरते, मी जाते. सो मला असं ते अजून वाटत नाहीये की मी सेलिब्रिटी, जोपर्यंत मी एखादी मूवी वगैरे करत नाही ना तोपर्यंत. पण आत्ता जिथे मी आहे, ज्या लोकांबरोबर मी सारखी माझी उठबस असते किंवा जिथे मी जात असते, त्याच्या ह्याने बघता लोकांसाठी ते अरे हा हिने खूप काहीतरी केलं, पण अजून मी केलेलं नाहीये. माझा पिक्चर वगैरे आला की मग सांगेन मी हो मी सेलिब्रिटी आहे. निश्चित आवडेल आम्हाला. खरं तर गणपती सण येतोय. हो अगदी म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राचं तर आराध्य दैवत आहेच, पण कोकणामध्ये तर तो त्याची फारच उत्सुकता असते आणि कोकणातला सगळ्यात मोठा सण अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेला आहे. खरं तर कोकणवासियांना आता ती चाहूल लागलेली आहे परतीच्या वेगळा, आणि त्याच हे सगळा महामार्ग वगैरे असे अनेक विषय. पण आमच्या सर्व दर्शकांना, तुझ्या सर्व चाहत्यांना जाणून घ्यायचं आहे की तुझा गणपती तू कसा साजरा करणार, गणपतीचा सण कसा साजरा करणार, आणि एकूणच कोकणाला जी ओढ आहे या सणाची ना त्याबद्दल काय सांगशील? ती सगळ्यांनाच असते. आधी गणपती म्हटल्यानंतर आता मला मुंबईमध्ये एवढ्या मंडळांची आमंत्रण आहेत, मी सगळ्यांना एकच सांगितलं नाही बाबा गणपती म्हणजे आम्ही गावीच जाणार, आम्ही इथे नाही राहत. त्याच्यामुळे मी 17 तारीखलाच गावी निघणार आहे. 19 पासून आपले गणपती आहेत. आमच्या घरात गणपती 7 दिवस असतो, पण मी 11 दिवस गावीच राहते. सगळे आमचं झालं की इतरांचे गणपती वगैरे ती सगळी मजा, ती एक शांतता आणि ते सण साजरा करण्याची जी पद्धत आहे ना कोकणामध्ये, म्हणजे भजन वगैरे, ते त्या दिवसात एक वेगळाच सुगंध असतो वातावरणामध्ये, सगळ्यांच्या घरातून असं वेगवेगळं एकदम, ते मिस करतो आम्ही मुंबईमध्ये. आम्हाला मुंबईचा गणेशोत्सव तेवढा भारी नाही वाटणार, कारण आम्ही तिकडे तो बघितला असल्यामुळे. मी 1 वर्ष गावचा गणपती सोडून मुंबईत येऊन राहिले होते की मला इकडचा अनुभव घ्यायचा आहे, पण तो जो ते आवाज आणि ते सगळं ते नाही होत आम्हाला. आणि ती माटव सजवायची, माटवीचं सामान आणायचं, घरात करंजा बनवायच्या वगैरे, ते सगळं असतं, ते अनुभवणं खूप वेगळं असतं. सगळ्यांनी आमच्या घरी गणपतीला या. तुम्हाला सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा. नक्की या, फक्त दुपारी येऊ नका, मी दुपारी झोपते. ओके, नक्कीच. पण आता तू सांगितलेस 11 दिवस गावी आहेस, त्यामुळे निश्चित अंकिता खरं तर खूप खूप धन्यवाद तुला. धन्यवाद की तू खूप अगदी भरभरून पण बोललीस. हो. आणि खरं तर कोकणामध्ये असे भरपूर विषय आहेत, सध्या राज्यामध्ये पण आपल्या भरपूर विषय आहेत. त्यामुळे अशा बऱ्याच काही लक्षवेधी विषयांवर आपण अधूनमधून यावर संवाद नक्कीच साधू. पुन्हा एकदा तू आज आमच्या या स्टुडिओमध्ये आलीस, आमच्याशी संवाद साधलास, त्यामुळे मनापासून धन्यवाद तुला. धन्यवाद.